नमस्कार, मी दीपाली माशेलकर. रुचकर मेजवानीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. श्रावण महिना संपलेला आहे आणि गणपती बाप्पा पण आपल्या गावी निघून गेलेले आहे. आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी एक झणझणीत रेसिपी घेऊन आलेली आहे. ती म्हणजे कोल्हापुरी चिकन. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. प्रथम आपण आधी आपला गरम मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी हा पॅन गरम करायला ठेवलाय मीडियम फ्लेमवर. तर त्यात आपण 1 टीस्पून तेल घालू. ह्या बेडगी मिरच्या सुक्या घेतल्यात मी 6-7. त्या आपण फ्राय करून घेऊ. हे 8-10 काळे मिरी घेतलेत ते घालते. 2 स्टारफूल आहेत ते घालते. दालचिनी स्टिक 2 आहेत. 2 हिरवी वेलची आहे. 2 मसाला वेलची आहे आणि 4-5 लवंग आहेत. 1 टीस्पून सफेद तीळ घालते. 1 टीस्पून खसखस. हा मसाला 2-3 मिनिटं आपल्याला त्याचा फ्रेग्रन्स येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता हा गरम मसाला आपला भाजून झालेला आहे. तर मी गॅस बंद करते आणि थोडे 1-2-3 मिनिटं थंड व्हायला ठेवूया. आता हा मसाला आपला गार झालेला आहे. आता छानपैकी ह्याची आपण पेस्ट करून घेऊ. आता हा मसालाही आपण छान वाटून घेतलेला आहे. आता भांडं आपलं गरम झालेलं आहे. तर मी 3 टेबलस्पून तेल टाकते त्याच्यात. आणि हे 3 मीडियम मी कांदे घेतलेत बारीक चिरलेले ते आपण घालूया. हे चांगले आपण फ्राय करून घेऊ. ह्यात मी 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट टाकते. हा कांदा आपल्याला 2-3 मिनिटं तरी फ्राय करून घेतला पाहिजे. कांदा आपला ब्राऊन झालेला आहे. तर आता आपण मगाशी गरम मसाला पेस्ट करून ठेवलेली आहे ना ती घालूया. आणि चांगलं बाजूने तेल सुटेपर्यंत ही फ्राय करून घेऊ आपण. आता छानपैकी मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर आपण आता ह्याच्यात अर्धा टीस्पून हळद घालूया. चांगलं परतून घेऊ. आणि हे अर्धा किलो मी चिकन घेतलंय तर ते घालते मी. हे छानपैकी परतून घेऊ आपण. आणि हे ओला नारळ मी पेस्ट करून ठेवलेला आहे तो मी घालते ह्याच्यात. थोडं मीडियम ठेवते गॅस. आणि मीडियम गॅसवर आपण थोडं हे 10 मिनिटं शिजत ठेवू. आता चिकन मध्ये थोडंसं आपण पाणी घालू आणि स्वादानुसार मीठ घालूया. एक 10 मिनिटं आपण शिजत ठेवू मीडियम गॅसवर.
आता आपलं चिकन छानपैकी शिजलेलं आहे. कलर पण एकदम छान मस्त आलाय. एवढीच कन्सिस्टन्सी पाहिजे. तर ह्यात आपण आता 1 टीस्पून कोल्हापुरी लसूण चटणी घालूया. ही बाजारात अवेलेबल आहे. आणि अर्धा लिंबू पिळते. थोडी कोथिंबीर घालू. आणि चिकन आपलं रेडी आहे. मी गॅस बंद करते. छान कलर आला एकदम. असं हे झणझणीत कोल्हापुरी चिकन आपलं तयार झालेलं आहे. हे घरी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हे भाकरी, ब्रेड किंवा गरम गरम भाताबरोबर सुद्धा याची चव छान येते. अशा चमचमीत रेसिपीसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.